गोमंतकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। मागील भागात आपण गणपती पूजनासाठी आवश्यक असणाऱ्या साहित्यांची यादी बघितली। आता ह्या भागात गणपतीला जी आपण पत्री वाहतो त्या पत्रीचं आयुर्वेदिक दृष्ट्या महत्त्व आयुर्वेदाचार्य वैद्य सुविनय दामले यांच्याकडनं जाणून घेणार आहोत। नमस्कार, वैद्य सुविनय दामले। गणपती बाप्पा आपल्या घरात विराजमान होणार आहेत। षोडशोपचार पूजा त्यांची चाललेली असते। पत्रम पुष्पम फलम तोयम या न्यायाने आपण गणपतीला मनोभावाने काहीही अर्पण करत असतो। या षोडशोपचार पूजेमध्ये काही पत्री म्हणजे काही झाडांची पानं आपण त्याला श्रद्धेने अर्पण करत असतो। केवळ गणपतीलाच नाही तर हरताळकेला सुद्धा किंवा अन्य देवतांच्या पूजनामध्ये सुद्धा आपण ह्या पत्री वापरत असतो। पत्री म्हणजे पान। अशा अनेक वनस्पतींची पानं आपण आपल्या देवतांना अर्पण करत असतो। आता गणपती बाप्पाचंच बघा ना, गणपती बाप्पाला तुळस ही वर्षातनं फक्त एकदाच वाहिली जाते आणि या गणपती बाप्पाच्या तुळशीचा जो मंत्र आहे हा मंत्र असा आहे की गजकर्णाय नमः तुलसीपत्रम समर्पयामि। आता गजकर्ण म्हणजे कोण, तर ज्याचे कर्ण गजाप्रमाणे आहेत, हत्तीप्रमाणे ज्याचे कान, अशा गणपती बाप्पाला हे तुळशीचं पान आम्ही अर्पण करतोय। आता गजकर्ण या शब्दाचा दुसरा आणखीन एक अर्थ आपल्याला लक्षात घेतला पाहिजे। गजकर्ण, नायटा, खरूज हे काही त्वचा विकार आहेत आणि ह्या त्वचा विकारांमध्ये देखील तुळस अत्यंत चांगलं औषध आहे असं आयुर्वेद सांगतो। म्हणजे अध्यात्म आणि आयुर्वेद ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे आपल्याला ह्या पत्री पूजनामधनं समजून घेणं आवश्यक आहे। तुळशीचा रस काढून त्याच्यात थोडीशी काळी मिरी घातली आणि जर त्याचा रस काढला, त्याची चटणी आहे ही जर कुठच्याही जखमेवर जर लावली तर तिथलं इन्फेक्शन कमी व्हायला मदत होते। केवळ मनुष्य प्राण्यालाच नाही तर जनावरांना देखील या तुळशीच्या रसाचा वापर केला जातो। कुत्रा आहे, मांजर आहे, गाय बैल आहेत, यांना होणाऱ्या ज्या जखमा आहेत या जखमा बरं करण्याचं काम हा तुळशीचा रस देखील करत असतो। तुळशीचा रस कानांच्या विकारासाठी सुद्धा वापरला जातो। कानामध्ये जर पाणी येत असेल किंवा वेगवेगळे आवाज येत असतील, तुळस ही पाणी शोषून घेणारी सांगितलेली आहे। तुळशीला तुम्ही जेवढं पाणी घालाल तेवढी ती शोषून घेतली जाते। कानामध्ये जर असं पाणी तयार होत असेल तर ते शोषलं जाण्यासाठी तुळशीच्या पानांचा रस, स्वरस, आपरस, आंचा रस, पाणी न घालता काढलेला रस गाळून 7 वेळा गाळून ते त्या रसाचे काही थेंब जर आपण कानामध्ये घातले तर कानातून येणारं पाणी देखील कमी व्हायला मदत होत असते। अर्थात याला बाहेरून आणखीन कानाला जायफळाचा लेप लावला तर आणखीन चांगला फायदा होतो। गणपती बाप्पाला आणखीन एक पान वाहिलं जातं, ते आहे बोराचं पान। बोराचं झाड आपल्याकडे मिळतं। मंत्र असा आहे लंबोदराय नमः बदरीपत्रम समर्पयामि। ज्याचं उदर लंब आहे अशा गणपती बाप्पाला हे बोराचं पान आम्ही अर्पण करतोय। आता दुसरा अर्थ असा आहे आरोग्याच्या बाबतीतला अर्थ की ज्यांचं लंब आहे म्हणजे पोट मोठं झालेलं हो, असे जे कोण रुग्ण आहेत त्यांनी आपल्या खाण्यामध्ये, पिण्यामध्ये, औषधांमध्ये बोराच्या पानांचा वापर करायचा। खरखरीत असतं पान, लेखन करायला, चरबी हटवायला हे बोराचं पान उपयोगी असतं। आणखीन एक मंत्र सांगितलेला आहे एकदंताय नमः अर्कपत्रम समर्पयामि। एकदंत म्हणजे गणपती बाप्पा, ज्याचा एक दात मोडलेला आहे, जो हातामध्ये आहे शस्त्र म्हणून। तर अशा गणपती बाप्पाला हे अर्कपत्र म्हणजे रुईचं पान आम्ही अर्पण करतोय। अर्कपत्राचा दुसरा उपयोग जो आहे आयुर्वेदात सांगितलेला तो दंतरोगांवर सांगितलेला आहे। म्हणून गणपतीचं पर्यायवाची नाव जे आहे एकदंत, त्या दंताचा उल्लेख आयुर्वेदामध्ये अशा रीतीने दंतमंजनामध्ये रुईच्या पानांची मशी म्हणजे रुईच्या पानांची राख वापरावी असा संदर्भ सांगतोय। अशा अनेक वनस्पती तुम्हाला जवळपास आढळून येतात। ह्या सगळ्यांची पानं, मग तो आघाडा असेल, मग ते जाई असेल, जुई असेल, तुमचा धोत्रा असेल, ह्या सगळ्या पानांचा आपण युक्तीने वापर बाप्पासाठी करतोय। या निमित्ताने पत्री गोळा करायला आपण आपल्या परड्यात फिरतो, आजूबाजूला फिरतो, कुठचं झाड कुठे आहे याचा आपल्याला अंदाज येतो। जेव्हा इमर्जन्सीमध्ये एखादं औषध काढायचं असेल तेव्हा ते औषध कुठे आहे हे समजण्यासाठी वर्षातनं निदान एकदा आपल्याच बागेतनं फिरावं आणि या सगळ्या वनस्पतींकडे आरोग्याच्या दृष्टीने बघावं, एवढाच एक उद्देश या पत्री पूजनामागचा। या दोन्ही भागातून आम्ही तुम्हाला गणपती पूजनाच्या साहित्याची आणि पत्रीविषयी माहिती दिली आहे। बाप्पांचं आगमन अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलंय। तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान आणि ऐश्वर्य प्राप्त होऊन तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होवोत हीच गोमंतक परिवारातर्फे विघ्नहर्त्याचरणी प्रार्थना।
गणेश प्रसाद गोगटे, पणजी, गोमंतक.